नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण घरच्या घरी समोसा कसा बनवायचा हे पाहूया। त्यासाठी आपण इथे 2 वाट्या मैदा घेतलेला आहे। आपण हा चाळून घेतलेला आहे। आपण ह्याला एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया। चाळून घेतल्याने मैदा ह्यातला काही कचरा असेल तो निघून जातो। आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया। आपण चिमूटभर ओवा घेतलेला आहे। ह्याला आपण हातावरती असं थोडंसं प्रेस करून टाकूया। एक छोटा चमचा तेल घेऊया, ते आपल्याला टाकायचं आहे। मिक्स करून घेऊया। या प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे। थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर मळून घ्यायचं आहे। पाणी आपल्याला जास्त नाही टाकायचं आहे, जसं लागेल तसं आपण टाकूया। आणि ज्याप्रमाणे आपण पुरीसाठी मळतो त्यासारखं आपल्याला मळायचं आहे पीठ। दोन 3 मिनिटं आपण छान मळून घेऊया। छानसं आपलं मळून झालेलं आहे। हे बघा, एवढं असं आपल्याला घट्ट ठेवायचं आहे। जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही। ज्याप्रमाणे आपण पुरी बनवतो तसंच आपल्याला ठेवायचं आहे। आपण थोडंसं हाताला तेल लावूया आणि ह्याला लावून घेऊया। असं पुन्हा एकदा थोडंसं मळून घेऊया। आपण ह्याला झाकून 10-15 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया। समोसामध्ये लागणारं स्टफिंग बनवून घेऊया। त्यासाठी इथे मीडियम आकाराचे बटाटे आपण उकळून घेतलेले आहे। आपण ह्याची सालं काढून घेतलेली आहेत। आपला पॅन छान गरम झालेला आहे। आपण 1 चमचा तेल घेऊया। आपण इथे 4-5 पाकळ्या लसणीच्या एकदम बारीक असा करून घेतलेला आहे, ते टाकूया। छान असा परतून घेऊया। एक चमचा आपण अख्खे धणे घेतलेले आहे, ते हातावरती असं थोडंसं तोडून टाकूया। हाताने असे थोडेसे बारीक करायचे आणि टाकायचे आपल्याला। छान असं तेलामध्ये परतवायचं आहे। अर्धा चमचा मोहरी टाकूया। चिमूटभर हिंग टाकायचं आपल्याला। परतवायचं आहे। इथे आपण 2-3 हिरव्या मिरच्या बारीक असा करून घेतलेल्या आहे, ते टाकूया। परतवूया तेलामध्ये। 4-5 कढीपत्त्याची पानं आहे, ते टाकूया। आपण जे बटाटे उकळून घेतले आहे ते टाकूया। आपण हातानेच असं तोडून टाकायचं आहे, म्हणजे समोसे खाताना छान लागेल। हे बघा, असं करायचं आपल्याला। असा बटाटा घ्यायचा, हाताने असा मॅश करून टाकूया, परतून घेऊया।
चवीनुसार मीठ टाकूया. पाव चमचा हळद टाकूया. अर्धा चमचा लाल मसाला टाकूया. अर्धा चमचा गरम मसाला टाकूया. अर्धा चमचा धणा पावडर टाकूया. छान असं मिक्स करूया. छान आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. 1 चमचा लिंबाचा रस टाकून घेऊया. कोथिंबीर टाकूया. मिक्स करूया. हे बघा छान आपलं स्टफिंग झालेलं आहे. आपण याला थंड करून घेऊया. आपली 15 मिनिटं झालेली आहे. आपण पीठ चेक करूया. हे बघा छान आपलं पीठ झालेलं आहे. आपण थोडंसं मळून घेऊया. ह्याचे समान असे आपण गोळे करून घेऊया. हे बघा या साईजचे आपल्याला गोळे करायचे. बघा आपले इथे गोळे बनवून झालेले आहे. आपण थोडंसं सुकं पीठ घेऊया. आपण याला लाटून घेऊया. एक आपण गोळा घेऊया आणि सुक्या पिठामध्ये मिक्स करूया. हे बघा आणि लाटून घेऊया. आपण चपाती जसं करतो त्याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे बघा छान असं आपण पोळी बनवून घेतलेली आहे. जास्त जाडी नाही, जास्त पातळी नाही. आपण सुरीच्या साहाय्याने ह्याचे 2 भाग करून घेऊया समान. हे बघा जिथे आपण कट केलंय तिथे आपल्याला पाणी लावायचं आहे. हे बघा आणि ही जी बाजू आहे ती आपल्याला जोडायची आहे. असं उलटं फिरवायचं आणि इथे मध्यभागी चिपकवायचं आहे आणि ही बाजू इकडे टच करायची आहे. हे बघा आतमध्ये आपलं पॉकेट सारखं तयार झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये स्टफिंग भरून घेऊया. आतमध्ये असं प्रेस करायचं आपल्याला. हे बघा आणि ह्या ज्या वरच्या कड्या आहेत ह्यालाही आपल्याला पाणी लावायचं आहे. आणि ही बाजू एकमेकांना असं चिपकायचं आपल्याला. हे बघा छान आपला समोसा झालेला आहे तयार. आपण प्लेटमध्ये ठेवून घेऊया. आणखीन एक दाखवते. जे आपण कट केले बाजू त्याला आपल्याला अगोदर पाणी लावायचं आहे बोटाच्या साहाय्याने. आणि जे टोक आहे ते आपल्याला हातात घ्यायचं आहे आणि ही पोळी अशी उलटी फिरवायची आहे आणि हे मध्यभागी असं जोडायचं आहे.
हे बघा, पाणी लावल्याने तो भाग तिथे चिपकला जातो आणि हा जो दुसरा पार्ट आहे तो आपल्याला इथे असा टच करायचा आहे. हे बघा, आणि मग इकडे पकडायचं आहे आणि हा ओपन करायचा आपल्याला. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये स्टफिंग भरायचं आहे. जेवढं मावेल तेवढं आपण भरूया. हे बघा, असं थोडंसं प्रेस करायचं आहे. वरच्या भागाला पाणी लावून ही बाजू अशी आपल्याला बंद करायची. असं केल्याने काय होईल, आपला समोसा तळताना ओपन होणार नाही ही बाजू. हे बघा, छान आपला समोसा झालेला आहे. या प्रकारे आपण सर्व समोसे करून घेऊया. हे बघा, या ठिकाणी आपले सर्व समोसे बनवून झालेले आहे. हे बघा, अगदी छान. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आता आपण ह्याला तळून घेऊया. आपण इथे तेल घेतलेलं आहे, आपण चेक करून घेऊया. एक थोडासा गोळा टाकलेला आहे. हे बघा, हळूहळू हे वर येते, म्हणजे आपलं तेल छान गरम आहे. आपल्याला जास्त कडकडीत असं नको आहे. हे गोळा टाकल्यानंतर जर हळूहळू वर येतं आहे असं आपल्याला तेल हवं आहे. आता आपण समोसे सोडूया. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला समोसे तळायचे आहेत. हे बघा, हळूहळू आपले समोसे तळले जात आहेत. आपल्याला गॅस मीडियमच ठेवायचा आहे, कमी जास्त आपल्याला करायचं नाही आहे. मीडियम गॅसवरती ब्राऊन रंगावरती आपण समोसा तळून घेऊया आणि 2 मिनिटानंतर आपल्याला ह्याला हलवायचं आहे. हे बघा, आणि एक 5 मिनिटं आपण एका साईडनं ब्राऊन रंगावरती फ्राय करून घेऊया. हे बघा, 5 मिनिटं झालेली आहे. आपला समोसा कुठेही तुटलेला नाही आहे, जराही आपलं स्टफिंग बाहेर नाही आलेलं आहे. आपण याला फिरवून घेऊया. हे बघा, छान असा समोसा फ्राय झालेला आहे. आपण दुसरी साईडही फ्राय करून घेऊया. हे बघा, दुसऱ्या साईडनेही छान समोसा फ्राय झालेला आहे. आपण याला काढून घेऊया. दुसरी बॅच टाकूया. अलगद असं सोडायचं आहे आपल्याला. असं फ्राय केल्याने आपले समोसे आतपर्यंत फ्राय केले जातात, छान कुरकुरीत होतात. या प्रकारे आपण सर्व समोसे तळून घेऊया. छान अगदी झालेत ना आपले समोसे. रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.